नमस्कार पत्रकार मित्र हो, आपणा सर्वांचं या बैठकीत स्वागत. आजची ही बैठक एका विशिष्ट कामासाठी आयोजित केलेली आहे. आपल्या राज्याचे नगरविकास मंत्री आपल्या सांगली जिल्ह्याचा दौरा करणार आहेत आणि त्या दौऱ्याविषयी माहिती माननीय महापौर साहेब आपल्याला देतीलच आणि या बैठकीनंतर त्यासंबंधीचं परिपत्रक आपल्याला नंतर वाटण्यात येईल. तर मी माननीय महापौरांना विनंती करतो की त्यांनी सविस्तर चर्चा करावी याविषयी. माननीय महापौर साहेब, जमलेल्या तमाम पत्रकार आणि मित्रवर्यांना आपले स्वागत करून मी असं सांगू इच्छितो की नगरविकास मंत्री आता इथे सांगली जिल्ह्याचा दौरा करण्यासाठी येणार आहेत तेव्हा नगराचा विकास करण्यासाठी त्यांच्या डोक्यामध्ये असणाऱ्या ज्या काही मुख्य कल्पना आहेत म्हणजे नगराचा विकास हा मुद्दा आपण नंतर बोलू, पण आपल्याला एक त्याहूनही महत्वाच्या प्रश्नावर जी चर्चा करायची आहे करायची करूयात आपण ती. पण तत्पूर्वी मी असं सांगू इच्छित होतो सर्वांना की हे नगरविकास मंत्री इथं आल्यानंतर त्यांचा दौरा कुठे असणार आहे, कधी ते कुठल्या जिल्ह्यात असणार आहे. बरोबर, आम्ही तुमच्या पीएला फोन करून एक महत्वाच्या प्रश्नावर तुमच्याशी चर्चा करायचा प्रयत्न करतोय पण उत्तर मिळालं नसेल म्हणून तर परिषद सुरू केलाय. ती गोष्ट अशी आहे की प्रश्न खूप महत्वाचा आणि खूप गंभीर आहे. मी तुम्हाला तोच मुद्दा सांगतोय की नगराचा विकास करणं अत्यंत गरजेचं आणि महत्वाचं असल्यामुळे तो महापौर साहेब नगराचा विकास हा मुद्दा बरोबर आहे, पण त्याहूनही महत्वाचा मुद्दा एक सांगायचा आहे ज्याच्यासाठी ही पत्रकार परिषद माझ्या मते बोलवली आहे. त्या परिषद त्याच्यासाठीच मी बोलतोय की त्यांचा दौरा नेमका कुठे आणि काय आहे हेच मी तुम्हाला सांगितलं. दौऱ्याचा मुद्दा नाही, मुद्दा वेगळा आहे. ठीक आहे, मला सांगा तुम्ही, मला सांगा काय मुद्दा. असा आहे, आपल्या महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीवर जो राष्ट्रध्वज आहे तो अर्ध्यावर फडकवण्यात आलेला आहे. नाही नाही, त्याचं कसं आहे की झालं काय की एक मिनिट परिषद आपण घेतलेली ना सर. महत्वाचा मुद्दा असा की आपल्या देशाची जी घटना आहे त्यामध्ये ध्वज फडकवण्याविषयी काही संकेत आहेत त्याला आपण प्रोटोकॉल्स असं म्हणतो. कमाल करताय तुम्ही, आता संकेत आणि प्रोटोकॉल्स मला महापौरांना सांगताय म्हटलं. नाही नाही नाही, आम्ही तुम्हाला सांगत नाही. महत्वाचा मुद्दा म्हणून परत परत सांगते की जेव्हा देशात शोकदिन पाळायचा असतो तेव्हा ध्वज अर्ध्यावर उतरवला जातो. तर मला एक काम करूयात, मला तुम्ही सांगा केव्हा केव्हा शोकदिन आहे त्या त्यावेळी मी संपूर्ण सांगली जिल्ह्यातले जे ध्वज आहेत आपले ते सगळे निम्म्यावर फडकवायची व्यवस्था करतो. साहेब शोकदिन असा ठरवून नाही पाळता येत, राष्ट्रध्वज अर्ध्यावर फडकवलेला आहे तर त्या संदर्भात काही हरकत नाही. मग त्या संदर्भात मी तुम्हाला या क्षणी असं सांगू इच्छितो की आता नगर विकास मंत्री इथे येणार आहेत तर नगराच्या विकासाच्या कामाबरोबर त्या ध्वजाचं कामही उरकून टाकू आपण. त्याला काय ध्वजाचं काम उरकून टाकू असं म्हणताय तुम्ही? झेंडा अर्धवट आहे तो शोकदिन असताना पाळला जाऊन तुम्ही असं कसं काय म्हणू शकता ध्वजाविषयी? पण मी तेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो आहे. काय आहे साहेब, नगरपालिकेतल्या एकाही नगरसेवकाला, त्या कर्मचाऱ्यांना, समोर बसलेल्या पोलिसांना कुणालाही दिसत नाही राष्ट्रध्वज अर्ध्यावर. कमाल आहे, राष्ट्रध्वजाकडे कोण बघतो? नाही महापौर साहेब तुम्ही चुकीचं बोलताय, राष्ट्रध्वजाकडे बघतो कोण असं बघून तुम्ही तुमची जबाबदारी नाही टाळू शकत. मला सांगायचा मुद्दा देशाचा महत्त्वाचा मुद्दा आहे.